उन्हाळ्यात जास्त तेलकट पदार्थ खाल्ल्याने आंबट ढेकर येणे अपरिहार्य असते, कारण या ऋतूत पोट बिघडणे, गॅस आणि अपचन यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते. पुष्कळ वेळा उलटसुलट खाल्ल्याने पोटात तीव्र वेदना होतात आणि चक्करही येते. सततच्या आंबट ढेकरांमुळे हैराण व्हायला होते. अशा परिस्थितीत दैनंदिन जीवनातील सामान्य कामे करणेही कठीण होऊन बसते. आज आपण जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या खाल्ल्याने पोटातील आंबटपणा, ॲसिड रिफ्लक्स आणि ॲसिडिटी दूर होते. 1. दही. दह्याचा गुणधर्म थंड असतो, ज्यामुळे उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणावर दही खाल्ले जाते. जेवल्यावर दही खाल्ल्याने पोटात गडबड होणार नाही आणि आंबट ढेकरही येणार नाही. 2. वेलची. जेवणाचा सुगंध वाढवण्यासाठी तसेच नैसर्गिक माउथ फ्रेशनर म्हणून वेलचीचा वापर केला जातो. परंतु तुम्हाला माहीत आहे का, 1 किंवा 2 वेलची चघळल्यानंतर आणि त्यावर पाणी पिल्यानंतर तुम्हाला आंबट ढेकर येण्यापासून आराम मिळेल. 3. पुदिना. उन्हाळ्यात पुदिन्याच्या पानांचे सेवन करणे फायदेशीर ठरते, कारण असे केल्याने पोटाला थंडावा मिळतो. तसेच यामुळे पचनशक्ती सुधारून पचनाच्या संबंधित अनेक समस्या दूर होतात. पुदिन्यामुळे आंबट ढेकर दूर होण्यास मदत होते. 4. आले. जेवणाची चव वाढवण्यासाठी मसाला म्हणून आल्याचा वापर केला जातो, पण कच्चे आले थोडे मीठ घालून चघळले तर पोटातील ॲसिडिटी, गॅसपासून सुटका मिळते.